तर मित्रांनो आता आम्ही चाललो 6:30-7 वाजले 7 वाजत इले आणि आता आम्ही दिंडीक चाललो बाहेर पडून. आजच सदरे नवीन दुसऱ्या कलरचे. तर आता आपण जाऊया, तुम्ही पण चला. ए ओम्या, ए ओम्या, हे चष्मो दे मग घ्या दाचो. ओमकार खाया ओ भाऊ येऊन तो का निळो कोको बघा. ओमकार गेलो ना तिकडे. हा तो हा तो खोको ठेवून द्यावा बघ या द्यावा फक्त चष्मा काढून द्यावा तर पेटून टाकतील खिशात ठेवून. तू खातो 6:30 वाजता बाहेर पडायचा होता तरी पण 7 वाजलेत, कारण सगळेजण एक एक येत आगत उशीर होता त्यामुळे. शेशी नाही येता आज खंयतरी जाऊचो होतो काय म्हणून तो नाही येत. कर एकदा शेशी बाबा हे अकडे गेले तुझे वर. बाबांग कोणला बाबा अकडे काय कसं काय फरक नाही रे तेवढं तुझी माझी उंची कमी होऊन वाटतं. एका नाही लागत हा जाऊ दे म्हणा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. बोंबेत ना आवाज काढा नाही बसलास त्यामुळे आवाज येत नाही का. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलो इथे आणि दिंडी चालू आहे. तर आता आपण बघूया आमची सुरू होईल. तर चला चला तर आमची दिंडी बघू.
आहे